कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवरायांना वंदन। आज या ठिकाणी आपण उदय भेंबरेंचा निषेध करण्यासाठी खास उपस्थित आहोत। निषेध यासाठी, विजय भेंबरे ह्या प्राण्यानं, ही व्यक्ती म्हणणार नाही, ही व्यक्ती काहीतरी विचार असणारी व्यक्ती असते, पण विजय भेंबरे हा प्राणी आहे, त्यामुळे त्याच्याकडे तो विचार नाही आहे। स्वतःला अतिशहाणा समजणारा आणि महाराजांवर टीका करणारा, महाराजांचं अस्तित्वच गोव्यात नव्हतं असं काहीतरी गोव्यात एक वादळ निर्माण करणारा असा हा वादळी व्यक्तिमत्व, असं हे गोव्यातलं एक उदय भेंबरे हे व्यक्तिमत्व आहे। महाराजांचं अस्तित्व सांगितलं तर इथं कोकणी संपते, महाराजांचं अस्तित्व सांगितलं तर मराठीचं सगळं काही उगम आणि मराठी काय काय हे सगळं इतिहास महाराजांमुळे इथं निर्माण होतोय। पण उदय भेंबरे हा केवळ कट्टर कोकणीवादी आहे आणि कोकणीवादी असणाऱ्या लोकांना सभ्यता संस्कृती नसते। उदय भेंबरेमुळे संदेश प्रभुदेसाई यांना संस्कृती अजिबात नाही आहे, यांना सभ्यता अजिबात नाही आहे। जर ही असती तर संदेश प्रभुदेसाईनं महाराजांची तुलना, महाराजांच्या चपलाची तुलनासुद्धा उदय भेंबरेची होऊ शकत नाही आहे, हे माझ्या अगोदर म्हटलेलं आहे महेशांनी। परंतु ह्या अशा गोष्टी असताना तर यासाठी गोमंतकातल्या असंख्य मराठी किंवा महाराजांचे जे भक्त आहेत यांना त्यांनी फार दुखवलेलं आहे। याच्यासाठी संपूर्ण गोव्याची त्यांनी माफी मागावी असं मी या ठिकाणी निश्चित सांगू शकतो। उदय भेंबरे हा एक वादळी माणूस आहे, अनेक वेळा त्यांनी नको त्या गोष्टी बोललेल्या आहेत आणि त्या बोलल्यामुळे हा वाद निर्माण झालेला आहे। मी यांना एवढंच सांगू इच्छितोय की इतिहासाचा अभ्यास करा। आमच्या सचित मदगेच्या घरी एक दिवस या, पाहिजे तर तुम्हाला मडगावहून इथं आणायचा खर्च मी करतो, त्याच्या घरी या आणि 1 तास काहीतरी जाणून घ्या गोव्याचे आणि महाराजांचे काय संबंध होते। आणि याचमुळे गोव्यात आता अनेक गावागावात महाराजांचे प्रतिमा उभ्या होत आहेत। आम्ही महाराजांच्या प्रतिमेसमोरच आपण हे बोलतोय, सांगतोय। उदय भेंबरे एक लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी तुम्ही नको त्या गोष्टी बोलून संपूर्ण राष्ट्रभक्त राष्ट्रप्रेमी असणाऱ्या लोकांना तुम्ही अराष्ट्रीय करू इच्छिता। तुम्ही स्वतः अराष्ट्रीय आहात, तुमच्यासाठी जे काही लोक जमली ही सर्व अराष्ट्रीय वृत्तीची आहेत, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो। जर ती राष्ट्रवादी विचाराची असती तर उदय भेंबरेच्या या हक्केला साथ दिली नसती। आता सध्या सर्वजण जे काही शिवाजी महाराज आणि उदय भेंबरे हे जे काही बोललेत त्याविषयी खूप काही वेळ चाललेला आहे चर्चा। इतिहास अभ्यासक म्हणून इतिहासाचं काही जे काही गोव्यात आणि शिवाजी महाराजांचा जो काही इतिहास आहे त्याच्या संदर्भात मी बोलणार आहे। खरं तर उदय भेंबरेंनी आजही जी काही घराणी आहेत गोव्यात त्या घराण्यात त्या लोकांच्या ह्याच्यामध्ये खरंच 1 तासभर जावं। उदय भेंबरेंचे खरं तर चांगले मित्र ज्येष्ठ आमचे संपादक सुरेश वाळवे हे नवप्रभाचे संपादक होते, ह्यांच्या घरी जावं। वाळवे घराणं हे 400 वर्षापूर्वी शिवकालापासून आहे। शिवाजी महाराजांची जी सनद, अस्सल सनद त्यांच्या घरात आहे। ती सुरेश वाळवेंचे पूर्वज केशव भट बिन पुरुषोत्तम भट वाळवे यांना त्यांना संरक्षण देण्यासाठी शिवाजी महाराजांचे नातू दुसरे शिवाजी महाराज राजाराम महाराजांचा मुलगा यांनी जी दिलेली सनद आहे। अनेक ऐतिहासिक कागदपत्र वाळवे घराण्यांमध्ये आत्ताच माझ्या अगोदर बोललेले जे महेश जयसिंगराव राणे सरदेसाई हे जुळेकर राणे म्हणजे रेवोडा राणे जुळेकर, ज्यावेळेस शिवाजी महाराजांची बारदेश स्वारी झाली त्यावेळेस राणे या जुळेकर राण्यांचे आणि शिवाजी महाराजांचा राजकीय संघर्ष झाल्याचे उल्लेख आहेत। हे आपल्याकडे कागदपत्र उपलब्ध आहेत। या जुळेकर राण्यांच्या घरी एका भेंबरेंनी येऊन बसावं, ते संदर्भ दाखवतील शिवाजी महाराज आणि गोवा कसा आहे। डिचोलीचे आमचे सूर्यराव सरदेसाई जे लांबगावकर सरदेसाईंचं घराणं आहे,
की त्यांचं आणि शिवाजी महाराजांचा काय संबंध आलेला आहे. त्याची अस्सल कागदपत्र जिथे रवल शेनवी सूर्यराव सरदेसाईला शिवाजी महाराजांनी त्याची देशकत परत दिलेली आहे. त्याचा कौलनामा आहे जो त्यांच्या घराण्यात आहे, जो पुसुर्लेकरांनी पण इतरत्र छापलेला आहे. असे अनेक संदर्भ आहेत. कोंडेच्या सरदेसाईंचे आहेत, सरज्योतिषी घराण्यांचे संदर्भ आहेत. ही आजही घराणी आहेत, त्यांचे वंशजही आज आहेत. यांच्या घराण्यांशी शिवाजी महाराजांचा आलेला प्रत्यक्ष संबंध आहे. त्याच्या कागदपत्रांशी सहज संबंध आपल्याकडे उपलब्ध आहे. असं असून सुद्धा खय अशी शिवशाही जाय ती बुका वाचल्या. मग का म्हणजे काय त्यांचा नॅरेटिव्ह ह्या लोकांमध्ये हे करायचं आहे. तुमच्या विचारांना, तुमच्या भाषेला शिवाजी महाराजांची अडचण होती की काय. खरं तर शिवाजी महाराजांच्या या सर्व योगदानाचं फार मोठं खजिना सर्व हा गोवेकरांचा इतिहास आहे, इथल्या मातीचा इतिहास आहे, इथल्या लोकांचा इतिहास आहे. ह्या इथल्या 8ही तालुक्यांच्या रयतेचा राजा शिवाजी महाराज होता. शिवाजी महाराजांनी केलेल्या कायदे कानूनमुळं इथल्या वतनदारांना शिवाजी महाराजांनी वटणीवर आणलेलं आहे. इथल्या पोर्तुगीजांच्या जुलमी राजसत्तेला, धार्मिक राजकीय सत्तेला शिवाजी महाराजांमुळं पुढे सर्व आळा बसलेला आहे. हा सर्व इतिहास गोव्याचा इतिहास आहे. हा नाकारून हा मोठा म्हणजे आम्ही दायज वडले दायज हे जे सगळ्या मोठ्या गोष्टी करतो आणि हा नाकारून आम्ही आमच्याच पायावर का दगड मारून घेतो. हा खरं तर काय होतं की ज्या प्रकारे बोलतात त्यामुळे लोकांना वाटतं की हा खरा हा असाच इतिहास आहे. परंतु हा इतिहास मी खरं तर धन्यवाद उदय वेमरेंना मी म्हणतोय. कारण आम्ही जो काही अभ्यासक इतिहास लोकांना मांडतो ना तो लोकांना फार ऐकण्याची इच्छा नसते. परंतु उदय वेमरेंमुळं गोव्याचं आणि शिवाजी महाराजांचं नातं काय आहे हे लोकांना जाणून घ्यायची उत्सुकता आता निर्माण झालेली आहे. खरं तर मी म्हणतो मी 10 वर्ष जे काही कष्ट केले ना ते उदय वेमरेंनी 8 दिवसात ते फार काम सोपं केलं. आणि लोक हा खरा इतिहास जाणून घेतील आणि शिवाजी महाराज की जय गोव्यात का म्हणावं हे लोकांना नक्कीच कळेल. आज म्हापसा शहरामध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही इथे बोलवलो आहोत. जास्त काही बोलणार नाही, पण तरीसुद्धा एकदम वाईट वाटतं की झोपलेल्या माणसांनासुद्धा आपण उठू शकत नाही. हे जे आमचे उदय भेंबरे जे आहेत ना ते स्वतःला मोठे विचारवंत समजतात. किती वर्ष झाली तुम्हाला आता? तुम्ही 90 वर्ष झाली आहेत ना तुम्हाला. बसा ना आरामात तरी. कशाला तुम्ही समाजात निर्माण करतात? नको. या वयस्कर अशा माणसांना या अशा पब्लिकमध्ये जाहीररित्या असं वक्तव्य करण्यासोबत नाही तर तुम्ही स्वतःला मोठे विचारवंत समजतात. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर तुम्ही टीका करा. त्यांचं एकच वक्तव्य असं आहे की गोव्यात मराठी नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा या माणसाला इतिहास माहीत नाही अशा माणसांनी कधीच बोलू नये. स्वतःला मोठा साहित्यिक समजणारे उदय भेंबरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात जे विधान केले अर्धवट माहितीवर, अर्धवट इतिहासावर, अशा माणसाचा निषेध या म्हापसा शहरात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या साक्षीनं आज या ठिकाणी आम्ही उदय भेंबरे यांचा जाहीर निषेध करतो. त्यांनी जाहीर शिवरायांचे जे भक्त आहेत, शिवप्रेमींची त्यांनी जाहीर माफी मागावी. स्वतःला मोठा साहित्यिक समजणारा किंवा यांना अराष्ट्रीय वृत्तीचे हे माणसं नेहमी मराठी भाषा, छत्रपती शिवाजी महाराज अशांच्या विरोधात अनेक अशी नको असलेली विधाने करून स्वतःला एक आपल्या प्रकाशझोतात येण्याचा प्रयत्न करतात. अशा माणसांचा निषेध व्हायलाच पाहिजे. गोव्याच्या प्रत्येक कानोकोपऱ्यात त्यांचा निषेध चालू आहे. आणि आज म्हापसा शहरात सुद्धा शिवप्रेमी मंडळी उदय भेंबरेंचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. या ठिकाणी अनेक मंडळी निषेध करणारी भाषणं या ठिकाणी आपली करतील. मी महेश राणे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून 4 दिवसापूर्वीची घटना घडली. सागर या यूट्यूब वाहिनीवरून ॲडव्होकेट उदय भेंबरे यांनी शिवाजी महाराजाबद्दल जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. सर्वप्रथम जे लोक उदय भेंबरेच्या घरी गेले
त्यांचा पण मी या ठिकाणी निषेध करतो. कारण ज्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या घरी जाऊन तिकडे तो ठिकाणा घातला ते छत्रपती शिवाजी महाराजाला चरित्राला अनुसरून नसताना ते वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी जाऊन ते करता कामा नये होतं. त्याला माध्यम दुसरं होतं, त्या माध्यमातून त्याला विचार त्यांनी आपला ठेवला पाहिजे होता. पण ते चुकीच्या माध्यमातून गेल्यानंतर मी ते या ठिकाणी त्यांचा पण निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण जगाचं आराध्य दैवत आणि हिंदुस्थानाचे आराध्य दैवत प्रत्येकाच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहे. याच्यापूर्वी प्रुडंट मीडिया याच्यावर त्यांनी असंच वक्तव्य केलं होतं आणि आज पुनश्च एकदा त्यांनी वक्तव्य केलं. याचा अर्थ असा होतो की मुद्दामहून ही घटना ते करत आहेत आणि याचा दुसरा अर्थ असा होतो की छत्रपती शिवाजी महाराज हे बहुजन समाजातील असल्याकारणाने बहुजन समाजाबद्दल आकस त्यांच्या हृदयामध्ये आहे की काय हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतो आणि त्या अनुषंगाने त्याने हे वक्तव्य केलं असावं असं होतं. आता लोक म्हणतात त्यांना विचारवंत, जो विचारवंत असतो त्याचा विचार कधीच संकुचित असू नये अशी सगळ्यांची धारणा आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी व्यापक असा विचार त्या ठिकाणी ठेवला पाहिजे होता. डॉक्टर पांडुरंग पिसुर्लेकर या पुस्तकामध्ये पान नंबर 78 हे पान त्यांना कसं काय चुकलं. एक तर ते पान त्यांच्या पुस्तकातून गायब झालेलं असायला पाहिजे, नाहीतर ते मुद्दामून त्यांनी ते पान वाचायला ते विसरले असणार. आणि त्यासाठी माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी पांडुरंग पिसुर्लेकर परत एकदा संपूर्ण वाचावा आणि नंतर आपले विचार लोकांसमोर ठेवावे. ह्याचे करून चुकीची माहिती लोकांपर्यंत जाता कामा नये. संपूर्ण जगातलं एक एवढा मोठा राजा त्याला संपूर्ण जग मानतं अशा व्यक्तिमत्व. दुसरी गोष्ट अशी आहे की संदेश प्रभुदेसाई यांनी छत्रपती शिवाजी महाराजाबरोबर उदय भेंब्रेची तुलना केली. ही एकदम दैदिनीय आहे. कारण उदय भेंब्रे आणि छत्रपती शिवाजी महाराज हे एक असूच शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नखाची सुद्धा सर उदय भेंब्रेला असू शकत नाही. अशी तुलना या ठिकाणी करणं म्हणून मी संदेश प्रभुदेसाई यांचाही मी निषेध या ठिकाणी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय गोमांता, जय छत्रपती शिवाजी महाराज.